मासे खाणाऱ्यांपैकी कोळंबी फारच प्रसिद्ध आहे. कोळंबी हा असा मासा आहे जो खाताना त्याचे काटे काढावे लागत नाहीत. त्यामुळे ती पटापट खाता येते. कोळंबीचा वापर करून अगदी स्टार्टर्सपासून ते सगळे पदार्थ बनवले जातात. तुम्ही कोळंबीची मस्त चटपटीत रेसिपी बनवण्याचा विचार करत असाल तर मी तुमच्यासाठी मस्त कोळंबी मसाला रेसिपी बनवणार आहे. तर चला मग बनवूया कोळंबी मसाला. सर्वप्रथम पाहूया कोळंबी कशी निवडावी. कोळंबीचा धागा आणि कवच काढून साफ करून घ्या आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. मार्केटमधून कोळंबी अशी निवडा ज्यावर कवच जास्त असते. माशांचा वास असलेली कोळंबी खरेदी करणे टाळा. ताज्या कोळंबीला कोणताही गंध किंवा माशाचा वास नसतो. कोळंबीचा योग्य रंग पहा. ताज्या कोळंबीचा रंग पांढरा किंवा राखाडी असतो. आता कोळंबी मॅरिनेट करूया. त्यासाठी कोळंबी स्वच्छ धुवून कोरडी करून बाउलमध्ये घ्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ, मालवणी मसाला 3 टीस्पून, जर मालवणी मसाला नसेल तर लाल मसाला वापरा, हळद 1 टीस्पून, गरम मसाला 1 टीस्पून, कोकम 4. आता चांगले मिक्स करून घ्या व 5-10 मिनिटे झाकून मॅरिनेट करत ठेवा. आता मसाला बनवायला घेऊया. मिक्सर ग्राइंडरमध्ये खोबरे बारीक करून घाला. त्यात थोडी कोथिंबीर, लसूण 5 ते 6, थोडे बारीक करून आले घाला. हिरवी मिरची 1, काळी मिरी 1 टीस्पून, जिरे 1 टीस्पून. हे सर्व मिश्रण मिक्सरवर बारीक करून घ्या. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक बटनवर क्लिक करा. मग त्यात थोडे पाणी घाला व परत मिक्सरवर बारीक करून घ्या. आता आपला मसाला तयार झाला आहे. आता आपली कोळंबी मॅरिनेट झाली आहे आणि आता आपला मसालाही तयार झाला आहे. तर चला कोळंबी मसाला बनवायला घेऊया. तेल 4 टीस्पून म्हणजे 4 चमचे घ्या. एक तेजपत्त्याचे 1-2 तुकडे करून घाला. मग त्यात कढीपत्ता 5 ते 6 पाने घाला. मग एक बारीक केलेला कांदा घाला. नंतर परतून घ्या. जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण आम्ही तुमच्यासाठी अशा अनेक रेसिपी घेऊन येणार आहोत. आणि एक टोमॅटो बारीक कापून घाला. आता मॅरिनेट केलेली कोळंबी घाला आणि तयार केलेला मसाला घालून परतून घ्या. कोळंबी खाल्ल्यामुळे तुमच्या शरीराला कॅल्शियम मिळते, त्यामुळे हाडे मजबूत होतात. कोळंबी खाल्ल्यामुळे दात देखील मजबूत होतात. जर हे तुम्ही तुमच्या मुलांना खायला दिले तर ते खूपच गुणकारी ठरेल. कोळंबीमध्ये बरेच पोषक घटक आहेत, त्यामुळे आपली रोगप्रतिकार क्षमता देखील चांगली राहते. अनेक आजारापासून आपले संरक्षण होते. कोळंबीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रथिने असतात. याशिवाय कोळंबीच्या शरीरात जीवनसत्वे आणि खनिजे देखील असतात. आता अर्धा ग्लास पाणी घाला व चांगले परतून 10 मिनिट शिजत ठेवा. अगदी नव्याने मासे खायला सुरुवात करत असाल तर पहिला मासा जो तुम्ही खाऊ पाहायला हवा तो म्हणजे कोळंबी. आता आपली कोळंबी मसाला तयार झाला आहे. कोळंबी मसाला चपाती किंवा भातासोबत खायला खूप छान लागते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन रेसिपी बघण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.